टायगर असू दे लावून बुवा तुम्हाला झोपावं लागल, पण असा काय
अशी कुमारी डीके तुला बरेच दिवस झोप लागणार नाही, माझी आठवण तुला कायम स्वरूपी येणार सुन्या दादा। इथं तीन तीन सुन्या आहेत, ढोलकीवाला सुन्या, समालोचक सुन्या, आणि ज्याने आम्हाला निमंत्रित केलंय ते कोकरे गावचे आमचे सुन्या दादा मांडणार। या पोचा याड काढणार सोडणार नाही। कमो नाही कमो यांनी त्याला काही काही गमावली नाही ना, माझ्या रसिकाने इतकं पळवून लावली नाही। मोजक्या वेळेत तुमची मी गंमत या ठिकाणी करणार आहे। बुवा काय म्हणून गेले इकाल दादा, यारा हो यारा तेरी अदा होने मारा, मी कसा असं म्हणतो यारा हो यारा सर्वरीत बुवा झाला, असा कसा हा सर्वरीत झाली नाही सुरुवात माहिती ना, सियांडा ना मुंडा बुवा एकदम गुंडा काय ना ठीक आहे ना शिकवण, या शिकवणाला म्हणतो मी लावीन भगवत। अरे ज्यानी ज्यानी माझा नाद केला त्यांचं पाठी काय राहिलं नाही, अरे गोळ्या देऊन डोस देऊन त्यांची भगवान कधी थांबली नाही, एवढी ताकद फक्त या शिकवणात आहे। आता बघा हा आम्हाला बैल म्हणतो पण खऱ्या अर्थानं पलटवार देताना या मातीत तो घाम घालतो कष्ट करतो आणि आपल्या बळी राजाला उपासण्यासाठी नेमकी मेहनत काय असते आणि आपल्या घामाच्या धारामधून सोनं कसं बी करतो वा जरा ध्यान देऊन ऐका, नाही तर वनाचा कुठंतरी फटका येईल। बळी राजाने या मातीचा बळी राजाने या मातीचा धाम मातीमध्ये गायला, बळी राजाने या मातीचा धाम मातीमध्ये गायला, लागल मी या बैलाला धरला, घेऊन आता लागल मी या बैलाला धरला, बघ आलाय ती ते
माझी अडकली ही शेपटी बघितलं
साई